नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी मुगाचे धिरडे बनवणार आहे। तर त्यासाठी इथे ओला नारळ घेतलेला आहे 1 वाटी। सुरुवातीला मी चटणी बनवणार आहे। तर इथे ही हिरवी मिरची जरा मी थोडी जास्त घेतली आहे। खूप छान होते, अशी चटकदार अशी चटणी होते। लसूण घेतलेला आहे भरपूर आणि कोथिंबीर घेतलेली आहे। आता हे सर्व बारीक वाटायचं आहे मिक्सरमध्ये। आता या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे। थोडंसं पाणी घालायचं आहे। यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि आता त्याला फोडणी द्यायची आहे। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी टाकायची आहे 1 चमचा आणि जिरे। गॅस हा बंद करायचा आहे व त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे व तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याला कढीपत्ता सुद्धा घालू शकता, पण मी कढीपत्ता नाही घालणार कारण लसणाचाच त्याला एवढा छान वास येतो। आता यामध्ये टाकून घ्यायची फोडणी। कढीपत्ता मी मुद्दाम घातलेला नाही कारण याला कोथिंबीर आणि जो लसूण वापरलेला आहे त्याची चव खूप छान येते, म्हणून मी मुद्दाम याला कढीपत्ता वापरलेला नाही। आता ही चटणी आपली तयार झालेली आहे। इथे हे मुगाचं बॅटर तयार आहे। 5 तास हे अख्खे मूग मी भिजत घातले होते 2 वाट्या। तर 2 वाट्याला अर्धी वाटी हे तांदूळ घातले होते आणि 5 तास भिजू दिले होते। त्यानंतर ते मिक्सरमधून या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे व त्यामध्ये मी आलं लसूण आणि कोथिंबीरही वाटून घातलेली होती। थोडंसं मीठ घातलेलं होतं आणि आता या प्रकारे घट्ट असं हे मुगाचे बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि लगेच आपल्याला त्याचे डोसे बनवता येतात। सुरुवातीला थोडंसं तेल टाकायचं आहे। आता तेल तापलेलं आहे तव्यावरचं आणि डोसे हे बनवून घ्यायचे आहेत। गॅस हा बारीकच ठेवायचा आहे। आता पळीने असं गोल आपल्याला हलवायचं आहे। थोडंसं प्रेस करून हलवायचं आहे म्हणजे थोडेसे पातळ होतात। हे पहा, कलर याचा किती सुंदर आलेला आहे। यामध्ये मी हळदीचा अजिबात वापर केलेला नाही, पण ज्यावेळेस आपण ते मिक्सरमधून काढलेलं होतं मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली होती, त्यामुळे त्याचा कलर हा खूप छान येतो। हे धिरडे पचायला एकदम हलके फुलफुलीत असे असतात, त्याच्यामुळे घरात कोणी जर आजारी वगैरे पेशंट असतील तर त्यांना आपण हे देऊ शकतो। आणि शिवाय अख्खे मूग घातल्यामुळे मुगांच्या सालीचं जे आवरण आहे ते सुद्धा पोटामध्ये जातं व त्यामधून भरपूर असे फायबर्स मिळतात। हे पहा, एकदम छान असे हे धिरडे होतात। दुसऱ्या वेळेस अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे। या धिरड्यांना जास्त तेल लागत नाही। पाणी थोडंसं बॅटरमध्ये कमी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर याला करायचा नाही। हे पहा, इथे हे मुगाचे धिरडे बनवून तयार झालेले आहेत आणि या चटणीसोबत एवढे छान लागतात। करून पहा नक्की एकदा। ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। हे पहा, एकदम मस्त असे होतात। करून पहा नक्की एकदा।